गोकुळ सोबत गोकुल। वेंगुर्ल्याची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरीच्या वर्धापन दिन सोहळ्याला सुरुवात झाली आहे। 13 मेला सातेरीच्या मंदिरात वेंगुर्ल्याच्या हापूस आंब्यांची सजावट आणि श्रीदेवी सातेरीची हापूस आंब्यांची पूजा करण्यात आली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।